नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत सोय खडी करची पळवूया. पहिली एक कायल हुनकन घेऊ का. तातूंत एक होड चमचो तीळ जराशी पुटपुट पर्यंत भाजून घेऊ का. तीळ भाजून जाल की ते साइडान काढून घेऊ का. त्याच कायलीत 2 कप सोय घाल का. दोन कप सोय घाला आणि आता 1 कप किसेल गोड घाल का. 2 कप सोयेक 1 कप गोड जाय. आम्ही सोय कितली घेतात ताच्या अर्ध गोड घेऊ का. आणि 1 होड चमचो म्हळ्यार सुमार 1 टेबल स्पून पातळ गोड घाल का. पातळ गोड घाल्ल्यान गोडाक पाक बरो येता. हे घालन जाल्यार बी जाता. आणि गोड करगुच्याक इजी जावच्याक 1 चमचभर उदक घाल का. नाजाल्यार गोड लागचे नाजाल्यार करपूच चान्स उरता. गॅसा फ्लेम मिडियम उरका आणि गोड बरेकन करगून येऊ का. गोड करगल की पातळ जावन उदा उदा अशी दिसता. हे पुराय उदक आटून येत परत आम्ही मिक्स करते रुडका. गोड सुकच्या लागेल की भाजून दवरील तीळ आणि वेलचे पीठ घाल का. सगळे बरेकन मिक्स करून घेऊ का. आणि सोय आणि गोड एक कडे गुळ जाऊन येतपर्यंत अशीच परतून घेते रुरका. अशीच सगळे एककडे गुळ जाऊन येतपर्यंत भाजून घेतल्या पुरो. आता गॅस बंद करूया आणि एक प्लेटात थोडेशी तूप लावून घेऊया. अशी प्लेटाक तूप लावून घेतल्यान खडी प्लेटाक चिकटनात आणि तुपाच फ्लेवर बी येता. खडी प्लेटाचेर पातलोच्याक एक केळी पान नाजाल्यार बटर पेपर घेऊ का. ते दोन्ही ना जाल्यार बी जाता. सोय ह्या तूप लाईल पेटर घालून घेऊ का. हे खूप हून आशिल्ल्यान हातान स्प्रेड करचे त्रास जाता. ताचे खातीर केळी पानान ते समाकन स्प्रेड करून घेऊ का. केळी पान ना जाल्यार स्पूनान बी स्प्रेड करचे जाता. खडी चड करची उरल्यार एक होड माणेचेर तूप लावून घेऊन ताजेचेर पुराय पातलोवन घेऊ का. आणि पातलोचे इजी जावच्याक ही लाटणी यूज कर का. लाटणी यूज केल्यान एक सारखी खडी जातात. खडी आमका जाय तितली जाड दवन घेवच्या जाता. हून असतानात हाजी खडी कापून घेऊ का. कायल्यात्याक ना जाल्यार सुरेक थोडीशी तूप लावून घेऊ का. आणि हाजी खडी कापून घेऊ का.
खडी होऊ नशील जाणं मऊ लागतात, पण थंड जाता जाता घट्ट जाते राहतात. गोडाची सोयेखडी रेडी असत. ही सोयेखडी ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल टीम सेफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.